चायनीज वर्ल्डमध्ये मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करते। आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ जो आहे व्हॉट आय ऑर्डर वर्सेस व्हॉट आय गॉट। ओके, म्हणजेच मी काय ऑर्डर केलं होतं आणि मला ते कशा पद्धतीने मिळालं। ओके, तर त्यासाठी आता शॉप्सीवरती खूप सारी ऑफर चालू होती, खूप साऱ्या पर्सेंटेजने ऑफ चालू होता। तर मी विचार केला की मला टी शर्ट हवा होता, तर मग म्हटलं की आपण तिथून ऑर्डर करावा। अल्दो मला माहिती आहे की शॉप्सी आणि फ्लिपकार्ट सेमच आहे, पण शॉप्सीमध्ये थोडा प्राइस कमी मध्ये आहेत आणि फ्लिपकार्टवरती जास्त आहेत। तर मग म्हटलं की विचार केला की आपण ऑर्डर करून बघूयात की आपल्याला कसं प्रोडक्ट मिळतंय। तर मग मी टी शर्ट ऑर्डर केलाय, 2 टी शर्टचा सेट ऑर्डर केलाय फ्लिपकार्टवरून आणि मला हे असं मिळाले। म्हणजे पहिल्यांदा मला असं मिळालं, नाहीतर अदरवाईज या पेपरच्या बॅगमध्ये पार्सल असतं आपल्या आतमध्ये, पण या टाइमला त्यांनी असंच वरती दिलेलं आहे। याच्यामध्ये अनबॉक्सिंग करण्यासाठी जास्त कष्टच नाही आहे, कारण की इथे एक लावलेलं आहे, इथे हे स्टिक लावलेली आहे। जस्ट आपल्याला ही स्टिक काढायची आहे आणि हे ओपन होतं। आणि मग मी याच्यामध्ये हे 2 कलरचे टी शर्ट ऑर्डर केले आहेत। एक आहे ब्लॅक आणि एक आहे तो पीच कलरमध्ये केलेला आहे आणि हा मी यंग ट्रेडमधून ऑर्डर केला आहे, हे तुम्ही बघू शकता इथे। आणि खूप छान असे कलर आहेत याच्यामध्ये, म्हणजे मला हे 290ला 2 मिळाले, म्हणजे 150चा 1। तर खूपच छान डील आहे, कारण की बाहेरही नाही मिळत ऑनलाईन। आणि ह्याची क्वालिटी आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते की याची क्वालिटी कशी आहे। याची क्वालिटी तर खूपच छान वाटते, खूप स्मूथ आहे, मऊ आहे याचं कापड, म्हणजे आणि कॉटन आहे आणि खूप छान आहे। हे बघू शकता तुम्ही, जास्त थोडंसं ट्रान्सपरंट आहे हे, पण जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही। तुम्ही हे ऑफिसला जाताना किंवा कॉलेजला जाताना तुम्ही हे वेअर करू शकता, खूपच छान आहे। हे उन्हाळ्यासाठी तर खूप चांगलं आहे, गरमीचे दिवसांमध्ये पण तुम्ही घालू शकता, घरी घालू शकता, कम्फर्टेबल आहे, खूप जास्त कम्फर्टेबल वाटतंय मला हे। आता मी तुम्हाला घालून दाखवेलच की हे तुम्हाला कसं आहे, कापड वगैरे कसा फील येतोय वगैरे, पण ओव्हरऑल तर खूप छान आहे, कॉटन आहे, मऊ आहे, कम्फर्टेबल आहे। तर तुम्ही बाहेर जाताना किंवा बाहेर तुम्हाला कुठे आउटिंगला जायचं असेल तर तुम्ही हे घालून जाऊ शकता आणि घरातही घालू शकता, त्यामुळे काही प्रॉब्लेमच नाहीये तसा। हा तर खूप छान होता, म्हणजे काही बॅड डील नाही केली आहे मी। आणि सेकंड वन इज पीच कलर। हा मला कलर खूप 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 जास्त आवडलाय, पीच कलर यार, लुकिंग कूल, खूप छान दिसतोय। आणि मग आता ओपन केल्यानंतर वाव, खूपच छान आहे हा कलर। आणि याचं कापड पण सेम जसं ब्लॅकचं आहे तसंच आहे, कारण की दोन्ही मी एकाच ठिकाणी केलेले आहेत ऑर्डर, त्यामुळे याचं पण कापड तसं ट्रान्सपरंट तर नाहीच आहे, जास्त थोडं नॉर्मल ट्रान्सपरंट आहे, पण घालायला खूप कम्फर्टेबल आहे, मऊ आहे, खूपच छान आहे। त्याच्यामुळे तुम्ही हे बाय करू शकता। हे पण तुम्ही ऑफिसला जाताना घरात घालू शकता, कॉलेजला जाताना घालू शकता, त्यानंतर हे खूपच छान आहे। त्याच्यामुळे मला तर खूप आवडलं, मऊ आहे, कॉटन आहे, नॉट अ बॅड डील। म्हणजे एवढा कमी प्राइसमध्ये मला नाही वाटत कुठे मिळेल, लाईक 150ला 2, म्हणजे 150च्या रेंजमध्ये इतका छान टी शर्ट हे आजकाल 150ला तो कुठेच नाही मिळत। पहिले डिमार्टला मिळायचं 99ला, त्यांनीही आता प्राइस वाढवलेले आहेत। मग ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करूच शकता, ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही जाऊन तिथे चेक करू शकता। पण बेसिकली मला हे खूप आवडलेलं आहे, 150च्या मानाने खरंच खूपच छान क्वालिटी आहे याची, तर तुम्ही हे ट्राय करू शकता। तर चला, तर मी तुम्हाला हे टी शर्ट्स घालून दाखवते की हे मला कसे दिसत आहेत।
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. जर तुम्हाला असं वाटतं की मी हे ऑर्डर करावं आणि त्याचे रिव्ह्यू तुमच्यासोबत शेअर करावे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की मी काय ऑर्डर करू आणि त्याचे रिव्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचवू. कारण की असेच न्यू गोष्टी मी ऑर्डर करून तुम्हाला दाखवणार आहे, त्याचे रिव्ह्यूज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे स्टे ट्यून. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ.